أكلة قسامي زاب صلاتي وملهاري من ملت وهارك عشر يبردادا شكتي دادا جيدري قرآن هشتا آدي ردرا ريباتا نبهيروا جيدي وجيدي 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 شيفا مارتن जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा अगर तुम नगारा सोन्याची जेजुरी देव गेले जेजुरा निळा घोडा पाऊ मे तोडा कमरी कर पटा मिहिर मस्तकी तुरा खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका बोल मी आलेच थांब मला जाऊ द्या मला आता काहीही बोलायचं नाही पण मला बोलायचं आहे आत्ताच बोलायचं आहे का होय तू बानूला कशाला भेटायला गेली होतीस गडावर महायज्ञ होणार आहे त्या सोहळ्याचे आमंत्रण देण्यासाठी गेले होते मी तू हे का करत आहेस मी देखील तुम्हाला असाच प्रश्न विचारला होता की तुम्ही असं का वागता तुमच्याकडे त्याचं उत्तर नाही पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मात्र तुझ्याकडे निश्चितच असेल तू बानूला का आमंत्रण दिलंस खूप प्रेम आलं मला बानू बद्दल म्हटलं सोहळ्याला कोणी नाही आलं तरी चालेल पण तिने यायला हवं तिने आले तर सोहळ्याला शोभा कशी येणार तिला बोलवण्याचं काय कारण आहे सवत आहे ती माझी लोक काय म्हणतील म्हणतील मी अन्याय केला तिच्यावर किती गरीब आहे ती सहनशील आहे म्हणून बोलवलं मी तिला खरं कारण सांगते कारण ते सांगितल्याशिवाय तुम्हाला शांत वाटणार नाही सर्वांसमक्ष मला तिला तिचे स्थान दाखवून द्यायचे आहे पण ते ह्या शुभ कार्यात बाधा येणार नाही त्याने तुला जे काही हवं ते साध्य होईल ते झाल्यावरच कळेल मला महासा मला असं वाटतं की तू हे करू नये मलाही अशा अनेक गोष्टी वाटतात ज्या तुम्ही करू नये येऊ मी नंदी प्रणाम प्रभू प्रणाम देवा प्रणाम देवी नंदी बऱ्याच दिवसांनी दिसतो आहेस होय देवा जेजुरीत होणाऱ्या या महायज्ञाची तयारी मी पाहत होतो हा सोहळा पाहण्यासाठी दुरून लोक जेजुरीत येत आहेत त्यांच्या येण्यामुळं सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे सगळीकडे चैतन्य आहे अर्थातच हा सोहळा विश्वाच्या कल्याणासाठी आहे त्याचं महत्व अनन्य साधारण आहे होय देवी नंदी
ह्या महायज्ञासाठी गडावर सर्वजण उत्साहाने आणि तत्परतेने काम करत आहे. तरी तू देखील काय हवं काय नको ह्याकडे लक्ष दे. होय देवा. नंदी, परंतु श्री खंडेरायांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच नाही. कोणता देवी? बऱ्याच दिवसात तुझ्या भेटीचा योग आला नाही. म्हाळसा देवींना तुझ्या मूळ रूपाविषयी ठाऊक नाही म्हणून का? नाही नाही देवी, श्री खंडेराय आणि श्री म्हाळसा देवी यांचे दर्शन मला घडतच असते. त्याचप्रमाणे श्री विष्णू आणि आपले दर्शन देखील मला घडत असते. माझ्या आराध्यांची मूर्ती माझ्या मनात कायम आहे. नंदी, मला ठाऊक आहे ते. नंदी. बरं देवा, येतो मी. कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता. खरं तर तुम्हीच आहात या कक्षात. मला वाटलं की अजून कोणीतरी आहे इथे. नाही म्हाळसा, ह्या कक्षात ह्या वेळी अजून कोणी नाही. किती वेळा डोसक्याला हात लावून बसणार आहे तुम्ही? ही काय साधी गोष्ट आहे वय. देवीनी तुला बोलिवलं आणि अशा बोलल्या म्हणजे जीवाला निस्ता घोर लागलाय. अरे मग मोह करायचं तरी काय? हे बानू, तू नगत जाऊस गडावर. तू नाही गेलीस गडावर तर ते होम काय होणार नाही. होय बार, म्या म्हाळसाताईंनी सांगितलं आहे का म्या येईन म्हणून? मग सांगा धाडायचा नाही येणार म्हणून. आता तसं नाही करता येणार. म्या माझा सबूत दिला आहे त्यासनी. मग काय समध्यान मोर पान उतारा करायला जाणार आहेस का तिथं? आजा तू सांग बाबा हिला. बाजू अगं, त्याने तुला बोलिवलं आणि तुला सांगितलं ना तुझी जागा काय आहे ते दाखवून देईन म्हणून. अगं काय होईल काय नाही याचा नेम नाही बघ. तू लगेच जाऊस गाडावर. उगा इखाची परीक्षा नग. म्या जाणार आहे, जेव्हा यायचं ते होऊ दे. हे कशा पाय तिला तरस द्या तयार. बानू, मी आहे तुझ्या संग. तू सांगितलंस नव जा गाडाव तू. कधी नव्ह ते बरोबर बोलला आहेस. मी आभी येते तुमच्या संग. म्या नाही गेले तर देवासनी नाही आवडायचं. पण होऊन होऊन काय होणार आहे? कशा पाय घाबरायचं? आता काही व्हायचं राहायला आहे वय. आणि तसं बी हाताची माणसं आहेत त्यासनी म्या कोण आहे हे ठाव आहे. आणि म्हाळसा देवी कोण आहेत हे बी ठाव आहे. तू ऐकणार नाहीस म्हणजे? नाही. मग म्या बी येतो. हा हो, कधी आहे ते अजून ठरायचं आहे बा. राणू तुला एकच सांगतो, या येळला जर काही येळ वाकड झालं ना तर म्या गप बसणार नाही. जे काय व्हायचं असेल ना ते एकदाच होईल बघ. समद्यांच्या देखत तुला तंटा करायचा आहे वय. आपण नाही करणार. पण म्हाळसा देवी काय बोलल्या तर म्या काय माया पोरीच दुःख बघत बसू. अगं हाताच्या फोडासारखं जपलंय म्या तुला. ते काय कोणी बी येऊन तुला बोलाव म्हणून? बा आजवर मी हे बघितलं आहे का आपल्याकडून काय चूक व्हायला नव. आणि म्हणून देव आहेत आपल्या संग. परत आपण चुकीचं वागलो तर देव बी काय करू शकणार नाहीत. हे म्हणजे इकडं आड आणि तिकडं ईद असं झालंय बघ. नारायण नारायण. महाराज तुम्ही
श्री खंडेराय गडावर परत आल्यामुळे देवगडावर येतील की नाही, ते ह्या यज्ञासाठी उपस्थित असतील की नाही, या साऱ्या चर्चांना आता पूर्ण विराम मिळाला आहे. हो, आणि महायज्ञाची शेवटची आहुती आता हेच देते. विश्वकल्याणासाठी होणाऱ्या महायज्ञाचे कार्य आता पूर्ण होईल. प्रधानजी, लक्ष्मी देवी, तुम्ही दोघे जर ह्या जेजुरी गडावर नसता तर होणारं हे महायज्ञाचं कार्य पार पाडणं शक्य नव्हतं. ह्या शिवलीलेत आम्ही जेजुरीत आहोत ह्याचा आम्हाला देखील आनंद आहे. उद्या प्रातःसमयीपासून महायज्ञाच्या पूर्वतयारीला प्रारंभ होईल. म्हाळसा, भृगु ऋषींचा काही निरोप आला का? नाही, अजून तरी त्यांचा काही निरोप आला नाही. महर्षी भृगु ऋषींना हे ठाऊक आहे की उद्याचे ग्रहमान हे अनुकूल आहे. त्यांच्या खेरीज हा महायज्ञ पूर्ण होणे शक्य नाही. तेव्हा एखाद्या सुयोग्य वेळी त्यांचे जेजुरी गडावर आगमन होईल ह्याची मला खात्री आहे. चोडप्पा, काय झालं? देवा, तो एक सांगावा घेऊन आलो होतो बघा. सांगावा? ते भृगु ऋषींचे शिष्य आले आहेत. भृगु ऋषींचे शिष्यगण गडावर आले आहेत? होय, आणि ते हाकडच यायला निघाले. ही तर आनंदाची वार्ता आहे. आणि भृगु ऋषी? नाही, हे काय दिसलं नाहीत बघा. चोडप्पा, भृगु ऋषींचे शिष्य हे आपले अतिथी आहेत, तेव्हा त्यांना आदरपूर्वक गडावर घेऊन या. होय. हे श्री गणेश, आपण माझा प्रणाम स्वीकार करावा. आपले जेजुरी गडावर स्वागत आहे. हे देवा, आपल्या दर्शनाने मी कृतकृत्य झालो आहे. तुम्ही महर्षी भृगुंचे शिष्य आहात. होय देवा, आणि त्यांच्या सांगण्यानुसारच मी इथे आलो आहे. लवकरच ते देखील या गडावर येतील. उद्याचे ग्रहमान ह्या महायज्ञासाठी अत्यंत अनुकूल आहे. होय देवा. जेजुरीत सर्वजण ह्या यज्ञाची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. त्यात आपण स्वतः या गडावर आहात, त्यामुळे कोणतेही विघ्न येण्याचे कारणच नाही. उद्या प्रातःकालापासून महायज्ञाच्या पूर्वतयारीला प्रारंभ होईल. या चोडप्पा, हे महर्षी प्रभु ऋषींचे शिष्य आहेत. असं होय, चांगलाय चांगलाय. श्री खंडेरायांचे दर्शन घ्यायचे होते. होय होय, मी त्यासनी तसा सांगावा दिला आहे, आणि त्यांनी बी तुम्हाला भेटाया बोलवलं आहे. अहो भाग्यम, अहो भाग्यम. या, मी तुम्हाला दावतो वाट. असा आपल्याला आतल्या अंगाला जायचा. या, चला. काय करावं महाराज? आता फार वेळ नाही विचार करायला. म्हणजे काय झालं आहे? बानू, मी तेच तुला सांगायला आलो आहे. उद्या गडावर यज्ञ आहे, तुला सकाळीच गडावर जायला हवं. और हे असं अचानक? हा निर्णय ग्रहस्थितीवर ठरतो. उद्या भृगु ऋषींच्या उपस्थितीत तो यज्ञ होईल. बातू, आता विचार नको करू, मला जावंच लागल. मी जर हे तुम्हाला सांगितलं नसतं तर उद्या सकाळी तुम्हाला कळलंच असतं. महाराज, तुम्ही बाला समजावून सांगा ना. तुम...
तुम्हाला जाऊ नको असं म्हणतोय. अहो महाराज, माझं काही चुकतं आहे का सांगा. नाही, परंतु तू तिला थांबवू नको. तिथे श्री खंडेराय आहेत, त्यामुळे चिंता करू नको. आणि एक गोष्ट तुमच्या कोणाच्याच ध्यानात आली नाही, ती म्हणजे श्री म्हाळसा देवी आणि बानू यांच्यात बोलणी तर सुरू झाली. पर ही अशी सुरुवात ही अशी आहे, पुढे सगळं चांगलंही घडेल, कोणी सांगावं. हे कधी होणार देवास ठाव. माझं डोळे मिटायच्या आहेत, मला समज बघायला मिळालं ना म्हणजे झालं बघा. माझ्या दृष्टीने तरी शुभ घडलेलं आहे. बानू, उद्या सकाळी गडावर होमासाठी जा. स्वतःवर संयम ठेव. अशी कोणतीही गोष्ट करू नको जी श्री खंडेरायांना आवडणार नाही. तिथे स्थान जो मी आहे ध्यानात ठेवल. मग मी निघतो. म्या काय म्हणतो महाराज, नाही म्हणजे तुम्ही येणारच असाल ना तकडे. माझ्यावर आणखी काही दायित्व आहेत, त्यामुळे मी तिथे नसेल. महाराज, मला एक आशीर्वाद द्याजी, हे काम करतेल म्हणून. नारायण नारायण. हे बानू, म्या बी तुझ्या संग गडावर येणार बघ. का प्रणाम प्रभू, प्रणाम देवी, प्रणाम. ऋषीवर, आपल्या सर्वांच्या येण्याने आम्हा सगळ्यांना आनंद झाला आहे. आपल्या सर्वांचे जेजुरी गडावर स्वागत आहे. खर तर देवी, या महायज्ञासाठी जेजुरी देण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली याचाच आनंद सर्वाधिक आहे. या निमित्ताने आपली सेवा करण्याची जी संधी आम्हास प्राप्त झाली याला आम्ही आमचे भाग्य समजतो. ऋषीवर, महर्षी भृगू आलेले दिसत नाहीत. होय प्रभू, महर्षी आज आमच्या सह आले नाहीत, पण त्यांना या महायज्ञाची महती ठाऊक आहे. ते उद्या ब्रह्म मुहूर्तावर या विश्वकल्याणासाठी असलेल्या महायज्ञासाठी येण्यास प्रस्थान करतील. प्रभू, खरं तर त्यांचा हाच निरोप घेऊन आज आम्ही इथे आलो आहोत. ऋषीवर, आपणा सर्वांचे मी जेजुरी गडावर पुन्हा एकदा स्वागत करते. आपण सर्वजण खूप दुरून आला आहात. आपल्या विश्रांतीची व्यवस्था अंतपुरात केली आहे. महायज्ञ गडावरच होणार आहे, त्यामुळे ब्राह्म मुहूर्तापासून तुम्हाला काय हवं नको हे पाहायला सर्वजण तत्पर असतील. ऋषीवर, आपण आमचे अतिथी आहात. चोडप्पा. वयजी. चोडप्पा, ज्या ठिकाणी ऋषीवरांच्या विश्रामाची व्यवस्था केली आहे तिथे ऋषीवरांना घेऊन जावे. वयजी. या वयजी. या. उद्या प्रातः समयापासून गडावर महायज्ञाच्या पूर्वतयारीला प्रारंभ होईल. अरे आजा, अरे किती उशीर, हात मार बानूल्या बरं.
अगं सकाळची पूजा करत बसली असेल ती. ही गंगी बी आताच आहे, तिला बाहेर यायला काय होतंय, भला मोठा गड चढून जायचा. हे आजा, बानू संघ गडावर राहायला पाहिजे बरं का आपल्याला. हे आय उग त्याच्या डोसक्यात काय भरून गा ग बसवाईच. हे मला बोलतो या, हे बायकोला बोल की तर कस तोंड गप बसत या. बानू, ए बानू, अरे किती उशीर, तर गडावर जाताना माणसं दिसायला बी लागली. झालं हाय माझ, चला चला बिगी बिगी होम सुरू व्हायचा. तुम्ही बी येणार होय का? तू एकलीच मिरवाय जाणार आहे काय? तत नाही, पायऱ्या चढून पाय दुखायचं तुमच. ए गंगे, काय काय म्हणजे काय बाय बोलत जाऊ नको माझ्या आईला. अजून गोड वाचित समजवायचं. तत आवाज लागत नाही ना तुझा? अरे वाईस दम धरा की हे बाब, आम्ही आहोत तुझ्या संघ. हा महाराज म्हणलं तसंच करायचं आपल्याला, पण महाराष्ट्र देवी जास्त बोलायला लागल्या ना तर म्या बोलीन त्यांच्याशी. तू नग बोल, काय बी झालं तर गडावर तुला होमासाठी बोलवलं आहे तेव्हा देवासंघ बसायचा मान तुला मिळायलाच हवा. हे बानू काय बोलत नाही, नाहीतर काय अवघड नाही बघ. मी आता म्हणतो तू वाट बी बघू नगस. तत पूजा करणाऱ्या महाराजांनी सांगितलं ना की लागली देवाजवळ जा. ते बघू, चला आता. हे बानू तू नग काळजी कर, आपण गरीब असतो ना तरी गप नाही बसायचं बघ. बारा तू नग त्याचा विचार करू, आणि काय झालं तर काय करायचं ते बघते मी. चला आता खंडोबा सांभाळ रे बाबा. चला ह्या विश्वाच्या कल्याणासाठी आज जेजुरी गडावर हा महायज्ञ होतो आहे. हे फार मोठे दिव्य कार्य आहे. ह्या महायज्ञामुळे अशुभ शक्तींचा नायनाट होऊन सर्व दूर शुभ घडेल ह्यात शंका नाही. मला वाटलं मला यायला उशीर झाला की काय. ये महासा. मला खरंच असं वाटलं की गडावर होणाऱ्या विश्वकल्याणाच्या महायज्ञाला जायला मला उशीर झाला. नाही म्हाळसा, तू अगदी योग्य वेळेलाच आली आहेस. तिकडे यज्ञाची सिद्धता सुरू असेल, काही क्षणातच भृगुऋषींचे गडावर आगमन होईल आणि ह्या यज्ञाला विधिवत आरंभ होईल. आज अनेक दिवसांनी गडावर असा चैतन्य सोहळा अनुभवला मिळतो आहे. कित्येक दिवस झाले मला असे आनंदी वातावरण बघायलाच मिळाले नाही. नाही म्हणसा, असं केवळ तुलाच वाटत आहे. तुम्ही काहीही म्हणा, पण तुम्ही माझ्या बरोबर असाल तर मी कायम आनंदी राहीन. म्हणसा, तुला सोडून मी कधीही जाणार नाही, पण बानू देखील माझी पत्नीच आहे आणि तिच्या प्रती माझी काही दायित्व आहे आणि ती दायित्व पूर्ण करण्यासाठी मला तिकडे राहावं लागलं. तेच, त्यामुळे एक क्षण असा आला की तुम्ही यज्ञासाठी गडावर याल की नाही अशी परिस्थिती उद्भवली होती. पण
पण अखेर तुम्ही गडावर आलातच. होय, पण जर बानूने मला वचनातून मुक्त केलं नसतं तर ते कधीच शक्य नव्हतं. हो, ते मला ठाऊक आहे, पण त्यात माझा आत्मविश्वास आणि माझा निग्रह हाही महत्वाचा होता. खरच? हो, आणि माझा त्यावर ठाम विश्वास आहे. भारसा, खर तर बानूने जर मला वचनातून मुक्त केलं नसतं तर मी गडावर कधीच येऊ शकलो नसतो. मी गडावर यावं ह्यासाठी अनेकांना प्रयत्न करावे लागले. मुनिवरांनी बानूला मला वचनातून मुक्त करण्यास प्रवृत्त केले, पण माळसा, ही गोष्ट तुला ठाऊक नाही. हो, पण मी जे म्हणाले ते तुम्हाला पटलं असेलच. ती जरी तुमची पत्नी असली तरी मी तुमची पहिली पत्नी आहे, आणि मी तुम्हाला माझ्यापासून कधी दूर जाऊ देणार नाही. माळसा, सारेजण आपली प्रतीक्षा करत आहेत, निघूया. आजामे, महाराज, महाराज तुम्ही तुम्ही आत नाही गेला भाई. नाही, माझं जाऊ दे, तू कुठे चाललायस? राजवाड्यात कशाला? तू काय करणार तिथे जाऊन? अहो असं काय म्हणताय महाराज, अहो मोठा होम आहे, अहो दर्शन तर होईल. खरंच दर्शनाला चाललायस की आणखी काही? माझी अजामे, मला काही ठाऊक नाही का श्री म्हाळसादेवींनी बानूला आमंत्रण दिले ते का दिले? जी खरं आहे. तू कशाला पडतोस त्यात? ती पाहून घेईल काय करायचं ते. काय अहो असं काय म्हणताय महाराज, म्हाळसादेवींनी समजा देखत माझ्या बानूचा पान उतारा केला तर? मग तू जाणार त्यांना थांबवायला? रायण नारायण. मग मी काय करू जी? तिला तिचं काय ते बघू दे, तू त्यात हस्तक्षेप करू नको. माझं तर म्हणणं आहे की तू तिथे जाऊच नाही. हा म्हणजे नाहीतरी तू गेलास तरी तुझं लक्ष यज्ञाऐवजी बानूकडेच असायचं. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. हो, हे बघ, हे सगळं चूक बरोबर याच्या पलीकडचं आहे, आणि म्हणून म्हणतो तू यात पडू नको. जी आपण बोलत बसू, तू नसल्यामुळे माझं चंदनपुरीला जाणं झालंच नाही. जी शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. शिष्यांनो, आज जेजुरीच्या गडावर हा जो महायज्ञ संपन्न होणार आहे तो काही साधारण यज्ञ नाही. विश्वाच्या कल्याणासाठी संपन्न होणाऱ्या या महायज्ञाचं महत्व अनन्य साधारण आहे. या महायज्ञाच्या निमित्ताने आपण सर्वजण या सोहळ्यामध्ये सहभागी होतो आहोत, हे आपले महत्भाग्य. या महायज्ञामुळे सर्वदूर सुख, समाधान, शांती, संपन्नता आणि सदाचार पसरणार आहे यात शंकाच नाही. हे कार्य विश्व कल्याणाचं कार्य आहे, त्यामुळे यात स्वार्थाला स्थान नाही. आता श्री खंडेराय आणि म्हाळसादेवी इथे येतील, आणि मग त्यांच्या उपस्थितीत हा महायज्ञ संपन्न होईल. तोपर्यंत आपण सर्वजण या महायज्ञाची सिद्धता पूर्ण करूया. या बानू,
बानू, ह्या सोहळ्यासाठी तू इथे आलीस हे उत्तम केलंस. नाही येऊन कसं चालेल देवा, माझ्या जेजुरीत आज एवढा मोठा होम होणार आहे, तेव्हा म्या नाही आले तर कसं चालेल. म्हणून आलीस तर तू? नाही, निस्त तेच नाही, पण म्हाळसा त्यांची बी इच्छा होती का आज म्या यावं म्हणून आले. कोणाच्याही इच्छेपेक्षा तुला स्वतःहून यावं असं वाटलं ह्याचाच मला अधिक आनंद आहे. तर हे समद्यास मी कुठं ठावा आहे तवा? काय म्हणायचंय तुला? जे बोलायचंय ते स्पष्टपणे बोलवानो. मला काय कुणाचं खरं खोटं करायचं नाही, पण मला बी वाटत होत आज म्या हो मला यावं. तरी खाली वाड्यावर बा म्हणत होता का कशापाई जायला हवं तुला, पण म्या मनाशी पक्क केलं होत आणि म्हणून म्या आले. खर तर अशा सोहळ्याला तुला निराळ आमंत्रण का द्यावं लागत आहे हा प्रश्नच आहे. कारण जशी म्हाळसा माझी पत्नी आहे तशीच तू देखील माझी पत्नीच आहेस. तेव्हा तुझं इथे येणं हे स्वाभाविक आहे. वैदेव, माझी जागा तुमच्या पायाशीच आहे हे ठाव आहे मला. पण काय बनू? काही नाही बनू, संकोच ठेवू नकोस. जे काही मनात आहे ते स्पष्टपणे बोल. सांग बनू, सांग, किमान तुझं मन तरी शांत होईल. असू द्या, आज न ग देवा, आजचा दिस लई चांगला आहे. आज गडावर होम होणार आहे, तेव्हा अशात चांगल्या वेळेला उगा नगत यो ईशय नग. म्या नंतरच्या ना तुम्हासनी समजा सांगत. म्हाळसा हा काय प्रकार आहे? मला नाही ठाऊक. तिच्या मनात काय आहे हे मला कसं ठाऊक असेल? तुला काही ठाऊक नाही ह्यावर माझा विश्वास नाही. म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? मी तिला भेटायला गेले होते आणि तिथे काय घडलं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तसं नाहीये म्हाळसा. देवा, म्हाळसा ताई, आत्ता ह्यो विषय न ग असं मला वाटत. मी मोहर जाते बघा, होमासाठी समजेजण थांबला असत्या. तो क्षण केव्हा येईल जेव्हा म्हाळसा बानूला जवळ करेल? हे प्रभू, हे श्री विष्णू, या मंगल प्रसंगी हा महायज्ञ आपल्या समक्ष संपन्न होत आहे याचा मला आनंद आहे. मी या सोहळ्याचा एक भाग आहे, हे माझे महद्भाग्य आहे. महर्षी, ह्या महायज्ञाच्या निमित्ताने आपण ह्या जेजुरी गडावर आलात
ह्याचा मला अतिशय आनंद आहे. ऋषीवर, आपलं महत्व अनन्य साधारण आहे. सृष्टीच्या कल्याणासाठी ज्यांनी ज्यांनी कार्य केली त्यात तुमचं स्थान अग्रेसर आहे. महर्षी, आपण स्वतःहून या महायज्ञाला आला आहात. आपल्यामुळे हा महायज्ञ पार पडत आहे. ह्या सृष्टीच्या कल्याणासाठी ही भाग्याची गोष्ट आहे. प्रभो, मी तर केवळ माझे दायित्व पार पाडतो आहे. इथे जमलेल्या सगळ्यांना मी हे सांगू इच्छितो की गेले कित्येक दिवस आपण ज्या क्षणाची प्रतीक्षा करत होतो तो क्षण आला आहे. आज या जेजुरी गडावर या महायज्ञाचा मंगल सोहळा पार पडतो आहे. हा केवळ सामान्य यज्ञ नव्हे तर हा महायज्ञ आहे. सृष्टीच्या कल्याणासाठी केला जाणारा महायज्ञ. होय प्रभू, कृतयुगात अधर्माचा विनाश करण्यासाठी, धर्माच्या पुनरुत्थानासाठी आणि सर्वत्र शांती प्रस्थापित करण्यासाठी प्रत्यक्ष श्री महादेवानी हा मार्तंड भैरवांचा अवतार धारण केला. आणि जिथे स्वयं महादेवांचे अस्तित्व आहे तिथे अधर्म नाही, अन्याय नाही, असत्य नाही. समाज मानसात पसरलेलं अराजक नष्ट करण्यासाठी हा महायज्ञ करावा असं स्वतः श्री महादेवाने सांगितलं आहे. होय मुनिवर, आणि म्हणूनच अधर्माला पराभूत करण्याचं बळ सगळ्यांना मिळालं. होय प्रभू, या महायज्ञामुळे विश्वाचे कल्याणच होणार आहे. देवा, आपली आज्ञा असेल तर या महायज्ञास प्रारंभ करण्यासाठी अनुमती द्या. महर्षी, महायज्ञाला आपण आरंभ करावा. सदानंदाचा गणानांत्वा शौनको ग्रस्मदो गणपतिर जगते गणपत्या स्मरणे विनियोगः. ॐ गणानांत्वा गणपते महामहे अग्निनारायणाय नमः. समस्तो बजाराभे गन्धाप्रदापुष्पं समर्पयामि. नमस्करोमि हिरण्येन सविताभे आदि मूलादि प्रसन्न स्वाहा. समस्तो बजाराभे नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि ॐ आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशजलमृतं हिरण्येन सविताभे हे प्रभु, सृष्टीच्या कल्याणासाठी हा जो महायज्ञ संपन्न होत आहे त्याची पूर्णाहुती देण्याची प्रथा आहे. आपण आहुती दिल्यानंतरच हा यज्ञ सफल होईल. ही पूर्णाहुती देण्यासाठी आपण इथे यावे अशी मी आपणास विनंती करतो. ही पूर्णाहुती देण्यासाठी मी खंडेरायांच्या सोबत त्यांच्या धर्मपत्नीलाही आमंत्रित करतो. त्यांनी इथे येऊन आसन ग्रहण करावे.
धर्मपत्नी ही देवी स्वरूप असते, त्यामुळे तिने इथे येऊन कार्य संपन्न करावे. बानू, त्यांनी काय सांगितलं ते ऐकलं नाहीस का तू? त्यांनी या यज्ञासाठी धर्मपत्नीला बोलावले आहे. जा, तू आपल्या स्थानावर जाऊन उभे राहा बरं. ऋषीवर, श्री खंडेरायांची धर्मपत्नी म्हणून पूर्णाहुतीच्या वेळी मी त्यांच्या सोबत असे. आसन ग्रहण करावे देवी. हे प्रभू, आता हा महायज्ञ सफल झाला.